ॲक्च्युली माझ्या मताप्रमाणे ॲज अ लॉयर दिस इज ओनली स्टंट, पब्लिसिटी स्टंट, बिकॉज नाव इलेक्शन्स आर कमिंग. ॲक्च्युली हा पब्लिक स्टंट आहे. स्वामी इज अ मठाधिपती and respected person in the GSB community. पोलीस अथॉरिटी आहे. जर FIR लॉन्च झाला आहे, पोलीस अथॉरिटी लेट देम इन्व्हेस्टिगेट दी मॅटर. हायकोर्ट आय थिंक हायकोर्ट नल अँड वॉइड डॉक्युमेंट झालेले आहेत. असं असताना बेस्ड ऑन दॅट डॉक्युमेंट FIR वॉज लॉन्च. पोलीस हॅज नॉट एट व्हेरीफाईड. If they will ask us, we will produce that document declared by the honorable court. In spite of that, I don't know why FIR was lodged. पोलिसांच्या इन्व्हेस्टिगेशनला काय ते आपण करू. आणि मॅडम आहेत, वी हॅव अ टीम ऑफ लॉयर्स ऑल्सो, की जसं ऑब्व्हियसली ॲज अ सेट जसं की आपल्याला कोर्टाचा पूर्ण मान राखूनच केला पाहिजे. इनफॅक्ट हे सुद्धा कोर्ट डिग्री करणंच नल अँड वॉइड झालेल्या डॉक्युमेंटवरती परत FIR नोंद झालेली आहे. नोटीस कुठली इश्यू झाली नाही. Notice is not yet issued by the police authorities. प्रत्येक